Call is now being recorded. हा दादा हॅलो हॅलो बोला सर बोला लवकर लवकर बोला सर, लई लोकं आहेत इथं. काय प्रश्न आहे? 2 मिनिटात बोलतो मी, काही वेळ घेत नाही तुमचा. मी असं म्हटलं की लोक म्हटलं खूप परेशान झाले आता आणि लोकांची म्हणजे कशी खूपच म्हणजे एवढी त्याची कंडिशन खराब झालेली आहे. लक्षात आलंय माझं, ते सगळं राज्यातच प्रश्न आहे. मी तुम्हाला हे सांगा. मी तुम्हाला अशी रिक्वेस्ट करतो की आपले जे वकील साहेब आहे म्हटलं त्यांना असं सांगा की समजा विलगीकरणाचा प्रश्न थोडा लांबही गेला तरी चालेल, पण कमसे कम आज समजा उद्याले जे कोर्टात आपली सुनावणी आहे त्याच्यामध्ये एवढी तरी बाजू मांडा की कामगारांची कारवाई रद्द करून यांना कामावर तरी जॉईन करून घ्या की जेणेकरून 1 महिना जर लांबली तर 1 महिन्यात पुन्हा जे लोकांचा जीव जाईल तो तरी वाचल. ओके राईट, आलं लक्षात आलंय. बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा सातव आयोगाप्रमाणे त्या धर्तीवर पगार वाढ करून कारवाई मागे घेऊन कामावर रुजू व्हायचं. मी पण तेच म्हटलं की विलगीकरणासाठी तुम्ही आले नाही मुंबईला? नाही माझा पाय फ्रॅक्चर झाला हो, म्हणून त्याच्यामुळं नाही तर मी म्हणजे आलं लक्षात आलंय तुमचं, आलंय आणि साहेबाला तेच म्हटलं, नाही तर विनाकारण लोकांचे जीव जात आहे हो, म्हणून त्याच्यामुळे. ओके आलं लक्षात आहे. कामावर घ्या म्हणा, रद्द करा कारवाई, बस एवढीच मागणी. ओके बरं ठीक आहे, धन्यवाद तुमचं.